2 राज्य, 3 जिल्हे आणि 150 किलोमीटरचं अंतर। पण या सगळ्याच्या मध्यभागी दडलंय एक असं अद्भुत रहस्य ज्यानं आजच्या आधुनिक विज्ञानालाही चक्रावून सोडलंय। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीचं ओटवणे, कोल्हापूरचं चंदगड आणि गोव्यातील पेडणे या 3 वेगवेगळ्या सीमांवर बसलेली श्री रवळनाथांची मंदिरं। वरवर पाहता ही केवळ श्रद्धास्थानं वाटतील, पण जर नकाशावर ही तिन्ही मंदिरं एका रेषेनं जोडली तर तयार होतो असा एक समांतर त्रिकोण। भक्तांची अशी गाढ श्रद्धा आहे या तिन्ही ठिकाणचे देव भौगोलिक अंतर असूनही आपापसात गूढ संवाद साधतात। धक्कादायक बाब म्हणजे एकाच वेळी या तिन्ही रवळनाथांपैकी फक्त 2च देव भक्तांच्या कल्याणासाठी आणि न्यायासाठी जागे म्हणजेच कार्यरत असतात, तर तिसरे देव त्या काळात विश्रांती घेतात आणि हे चक्र अविरतपणे आलटून पालटून चालत राहतं। एवढंच नाही तर या तिन्ही मंदिरातील मूर्तींमध्ये इतकं हुबेहूब साम्य आहे, जणू काही त्या एकाच शिल्पकारानं एकाच रात्रीत घडवल्या असाव्यात। आजचं आधुनिक विज्ञान ज्याला चुंबकीय रेषा किंवा ग्लोबल एनर्जी ग्रिड म्हणतं, त्यालाच आपल्या पूर्वजांनी ऊर्जा केंद्र मानलं होतं। या त्रिकोणी क्षेत्रातून निर्माण होणारी ऊर्जा आजही या परिसराचं रक्षण करतेय असं म्हणतात। निसर्गाचा अद्भुत चमत्कार, पूर्वजांचं अलौकिक भौगोलिक ज्ञान आणि भक्तांची अतूट श्रद्धा यांचा हा एक थक्क करणारा त्रिवेणी संगम आहे। तुम्हाला काय वाटतं, हा निव्वळ एक योगायोग आहे की पूर्वजांनी रचलेला ऊर्जेचा महास्रोत? कमेंट करून नक्की सांगा।